बडगाव शहरातील कणखर युवा नेतृत्व लकीचंद पाटील यांची शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुखपदी नियुक्तीची घोषणा मतदारसंघाचे आमदार किशोरप्पा पाटील यांनी आज दिनांक 4 ऑगस्ट रविवार रोजी दुपारी 3 वाजता बडगाव रोडवरील पद्माई सिमेंट प्रोडक्ट प्रांगणात केली। पाचोरा बडगाव मतदारसंघातील बडगाव तालुक्यातील लकीचंद पाटील हे युवा सेनेचे नेतृत्व सांभाळण्यात सक्षम असल्याचे आमदार किशोरप्पा पाटील यांच्यासह शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिसून आल्याने त्यांना पक्षवाढीची जबाबदारी देण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून होत असल्याने आमदार किशोरप्पा पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या मागणीचा विचार करून लकीचंद पाटील यांची शिवसेना शिंदे गटाच्या जळगाव जिल्हा युवासेना प्रमुखपदी निवड केली। यावेळी त्यांचा सत्कार आमदार किशोरप्पा पाटील, पाचोरा तालुक्यातील एमएसपी ग्रुपचे संचालक मनोज शांताराम पाटील, पद्माई सिमेंट प्रोडक्टचे संचालक केडकर अण्णासाहेब यांचे तर्फे शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन अभिनंदन करण्यात आले। यावेळी पाचोरा बडगाव मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व पत्रकार बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती। तसेच पक्ष विस्तारासाठी आमदार साहेबांनी दिलेली जबाबदारी पार पाडू व पक्षवाढीसाठी जोरदार प्रयत्न करू असे लकीचंद पाटील यांनी यावेळी सांगितले। बडगाव तालुक्याचे युवा नेतृत्व लकीचंद भाऊ आपल्या समोर आहे। लकीचंद भाऊ, आपणास आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोरप्पा पाटील यांनी फार मोठी जबाबदारी दिलेली आहे। पक्षवाढीसाठी आपला आता पुढील दृष्टिकोन असेल, जी वाटचाल असेल ती कशी असेल? जी माझ्यावर पक्षवाढीची जबाबदारी दिली युवा सेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून, आता आम्ही 2 दिवसात युवा सेनेचा पूर्ण पाचोरा बडगाव मतदारसंघात गाव बैठक दौरा लावणार आहे। त्या पद्धतीने आम्ही संपूर्ण दोघी विधानसभा मतदारसंघ पिंजून काढू आणि जोरात कामाला लागू आणि आप्पांनी जो दाखवलेला माझ्यावर जो विश्वास आहे तो आम्ही पूर्णतः जोरात पुढे नेऊ। आप्पासाहेब कालही आमदार होते, आजही आमदार, उद्याही राहणार, भविष्यात आम्हाला मंत्री म्हणून आप्पासाहेबांना पाहायचं आहे। त्याच्यामुळे आम्ही एक युवा सेने म्हणून एकदम जोराने कामाला लागू आणि तुम्हाला या 1.5 महिन्यात समजेल युवा सेना काय राहते। असं जळगाव जिल्ह्याला यावं वाटेल की बडगाव पाचोऱ्याची युवा सेना कशी आहे। असं जय हिंद, जय महाराष्ट्र।